आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. अजित पवारांच्या वाढदिवशी मुख्यमंत्र्यांनी साधं फुलही दिलं नाही. याचा अर्थ अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यात खुपतात असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावलाय. मुख्यमंत्री महोदयांना त्याची पूर्ण कल्पना आहे, म्हणूनच अजितदादा पवार यांचा वाढदिवस होता. त्याच दिवशी माननीय देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस होता. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आदल्या दिवशी शुभेच्छा द्यायला गेले, पण अजित पवारांना एक फुल सुद्धा त्यांनी दिलेलं नाही. याचा अर्थ अजित पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या डोळ्यात किती खुपतायत हे दिसून आलेले आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.